2024 पुढच्या वर्षी आपण आता 2023 मध्ये आहोत, म्हणून आपल्याला सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जास्त काय बोलणार नाही, कारण का इतका उत्तम कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलाय. अनेक वर्षानंतर राणेसाहेब, माझी आई, माझा भाऊ माझ्या वाढदिवसाला मतदारसंघामध्ये आहेत, त्याबद्दल मला आनंद आहे. खरोखरच आपण सगळे, मी जास्त काय बोलणार नाही, राजकीय बोलायचा आज काही दिवस नाही, राणेसाहेब सगळंच बोललेले आहेत. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.